हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बघणार आहोत मालवणी मटण ग्रेव्ही. त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे बघून घेऊया. इथे 1 किलो बकऱ्याचं मटण घेतलं आहे, बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे, ग्रीन पेस्ट घेतली आहे, तेल घेतलं आहे, दही घेतलं आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, मालवणी मसाला, हळद, मिरची पावडर, गरम मसाला आणि मीठ. ही दोन्ही वाटपं जी मी घेतली आहेत त्याचं साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेलमध्ये देणार आहे. आता आपण मटण मॅरिनेट करून घेऊया. 4 चमचे दही घालणार आहे मी, की तुम्ही अर्धी वाटी दही घातलं तरी चालतं. साधारण 4 मोठे चमचे दही इथे घालून घेते, कारण इथे टोमॅटो वापरणार नाही आहे मी. ग्रीन पेस्ट आपण जी घेतली आहे ती घालून घेऊया. थोडीशी फोडणीत घालायला ठेवून देते शिल्लक. मिरची पावडर घालूया. 1 मोठा चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा हळद पावडर. आता हे सगळं साहित्य आणि थोडंसं मीठ घालून घेऊया याच्याबरोबर आणि याला मॅरिनेशन करून घेऊया. छान हे सगळं मिक्स करून घेते मी आणि साधारण कमीत कमी अर्धा तास तरी आपण हे मॅरिनेशनला ठेवायचं आहे. आता अर्धा तास ठेवून घेते मी आणि नंतर आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी एका मोठ्या कढईमध्ये तेल घालून घेते आणि इथे मी कढीपत्त्याची पानं घालणार आहे फोडणीला. त्याचा एक मस्त फ्लेवर येतो. कधीतरी तुम्ही नक्की घालून बघा, टेस्ट खूप छान येते. एरवी आपण दरवेळी तमालपत्रीची पानं वापरतो बऱ्याचदा, पण कधीतरी तुम्ही ही कढीपत्त्याची पानं पण वापरून बघा. ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे आणि आता कांदा ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. इथे कांद्याची पेस्ट काही जण वापरतात, पण पेस्ट न घालता जेव्हा तुम्ही बारीक चिरलेला कांदा घालता तेव्हा थोडासा लवकर परतून होतो तो. पेस्ट आपण घातल्यानंतर खूप जास्त वेळ आपल्याला परतावी लागते. आता तुम्ही बघू शकता साधारण 5 ते 7 मिनटं मी लो टू मीडियम फ्लेमवर हा कांदा परतून घेतला आणि आता हा छान ब्राउनिश कलरचा झाला आहे. आता याच्यामध्ये मगाशी जी आपण ग्रीन पेस्ट मॅरिनेशनमध्ये वापरली त्यातले 2 चमचे ग्रीन पेस्ट मी ही फोडणीसाठी पण ठेवलेली ती मी घालून घेते. त्याने खूप छान त्याला फ्लेवर येतो. आणि आता थोडंसं परत परतूया. तुम्हाला जर इथे टोमॅटो ॲड करायचं असेल तर तुम्ही दह्याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे. मी टोमॅटो ॲड करणार नव्हती म्हणून साधारण 4 मोठे चमचे दही मी मॅरिनेशनमध्ये वापरलं आहे आणि त्याचा खूप छान सारनेस पण येतो आणि थोडीशी ग्रेव्ही पण आपली रिच होते. आता ही पेस्ट आपण जी घातली त्याचा थोडासा कच्चा वास जाईपर्यंत आपण ही परतूया. एक साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला हे कांद्याबरोबर ही पेस्ट परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण जे मसाले घेतलेत ते याच्यामध्ये 1 बाय 1 घालून घ्यायचे. तेलावरती हे मसाले परतले की त्याला जी ग्रेव्ही आपण तयार करू त्याला खूप छान कलर येतो. रेड चिली पावडर घातली आहे, मालवणी मसाला घालून घेतला आहे. आपण मॅरिनेशनमध्ये पण मसाला रेड चिली पावडर जी आहे ती लावून घेतलेली आहे, त्यामुळे अंदाज घेऊन तुम्ही घालायचं आहे. आता हे थोडेसे आपण तेलावर परत परतूया. त्याने खूप छान तवंग येतो जेव्हा आपली ग्रेव्ही तयार होते त्यावेळेला. आता मसाले पण आपले परतून होतील. खूप करपायला द्यायचे नाही आहेत ते, पण त्याचा रंग आणि वास दोन्ही रिटेन राहायला पाहिजे. त्यामुळे 1 ते 2 मिनटं आपण लो फ्लेमवर हे तेलावर परतून घेऊया. आणि याच्यानंतर आपल्याला आता आपण जे मॅरिनेशन करून घेतलेलं मटण आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ते सगळं घालून घेऊया आणि थोडंसं परतून घेऊया. लगेच याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे. शक्यतो मटण करताना मी या कढईमध्ये किंवा भांड्यामध्येच करते. काही जण मटण शिजवण्यासाठी कुकरचा वापर करतात. तसा केला तर थोडंसं लवकर मटण शिजतं, पण या भांड्यात आपण जेव्हा करतो किंवा कढईत जेव्हा करतो तेव्हा त्याची टेस्ट खूप छान असते. मटणची कुकरमध्ये शिजवतो त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी असते. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. त्याच्यानंतर थोडंसं मी पाणी घातलं आहे आणि आता 7 ते 8 मिनटं हे झाकून ठेवलं आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता साधारण आपलं
50 to 60% हे मटण शिजलेलं आहे, आपण चेक करू शकतो. आता याच्यानंतर आपण जे खोबऱ्याचं वाटण मी घेतलं आहे, नेहमी मालवणी ग्रेव्हीजमध्ये मी ते वापरते, त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सगळं प्रमाण देते, तुम्ही ते चेक करा. सो इथे हे जे खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे ते आपण घालूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. खोबऱ्याने पण या मटणला मस्त रिच त्याची ग्रेव्ही तयार होते आणि आपण थिकनिंग एजंट इथे कुठले घातलेले नाही आहेत. दह्याने पण थोडंसं बाइंडिंग होतं. या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये असल्यामुळे मस्त मालवणी मटण ग्रेव्ही आपली तयार होणार आहे. आता याच्यामध्ये गरम मसाला जो ॲड करायचा आहे तो आपण शेवटी ॲड करतो नेहमी, कारण त्याचा वास जो असतो तो रिटेन राहतो शेवटपर्यंत ग्रेव्हीला. आता ऑलमोस्ट मटण रेडी झालं आहे, पण आपण हे खोबरं जे त्याच्यामध्ये घातलं आहे वाटण, ते आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे परत, जेणेकरून सगळी ग्रेव्ही याच्यामध्ये मस्त मिक्स होतो, मसाला आणि खोबऱ्याचं वाटण. त्यामुळे थोडंसं पाणी घालून मी आता परत हे सगळं उकळत ठेवणार आहे. साधारण 7 ते 8 मिनटं परत मी झाकून हे उकळणार आहे, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला मस्त मसाल्याचा तवंग येईल. तुम्हाला लागेल त्या पद्धतीने पाणी तुम्ही ॲड करा, तुम्हाला किती कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्या पद्धतीने. आणि झाकून 7 ते 8 मिनटं हे मी आता मस्त परत उकळायला ठेवले. त्यांनी मटण पण आपलं व्यवस्थित शिजेल. तुम्ही बघू शकता मस्त त्याला तवंग आला आहे. मसाले जे आपण घातलेत त्याचा कलरही खूप छान आला आहे आणि वासही खूप छान येतो आहे. आता हे व्यवस्थित आपण परत एकदा उकळूया. तुम्ही इथे चेक करू शकता व्यवस्थित शिजलं आहे की नाही मटण, कारण चिकन इझिली जसं शिजतं त्या पद्धतीने मटण शिजत नाही, तुम्हाला चेक करावं लागेल. आता मटण रेडी आहे. आपण त्याच्यावर कोथिंबीर जी घेतली आहे बारीक चिरून, कोथिंबीरीने मस्त गार्निश करूया. अशा पद्धतीचं मालवणी मटण ग्रेव्ही तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली टेस्टला ती मला कमेंट करून कळवा.